न्यूज पाहताय. आजच्या लाईव्हचं प्रायोजन एवढंच आहे की नवरात्र उत्सव सुरू आहे आणि दाभोळ चंडिका देवीप्रमाणे दाभोळच्या बीचवर अगदी अथांग समुद्राच्या काठावरती बसलेलं जे मंदिर आहे, इंगलाई देवीचं मंदिर, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व आहे आणि दाभोळ दापोलीचा हा मुख्य रस्ता आहे आणि तुम्ही जर दापोलीमधून येत असाल तर उजवीकडे आणि जर फेरीबोटमधून इकडे येत असाल तर डावीकडे दाभोळ बीच जाण्याचा मार्ग आहे आणि तिथून तुम्ही थेट या मंदिराला भेट देण्यासाठी जाऊ शकता. हा दाभोळ दापोली मुख्य रोड आणि इथे गोऱ्याचा वडापाव म्हणून दाभोळचा प्रसिद्ध वडापाव आहे. त्यांचं हे दुकान आहे. दाभोळमधले असतील त्यांना माहिती असेल. आणि त्यानंतर हा जो रोड जातो तो रोड थेट इंगळाई देवी मंदिराकडे जातो. आपण तिकडेच जाण्याचा प्रयत्न करतोय. जो समुद्र आहे आणि नवरात्र उत्सव आहे त्याचं एक वेगळेपण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. गाडीने जातोय आणि आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि सुंदर बीचवरती असणारा हा मंदिर आहे आणि तेच दाखवण्याचं आजचं प्रायोजन आहे. थोडं तुम्ही लाईव्ह जोडलेलं राहा, त्यानंतर तुम्हाला सगळं बीच, समुद्र आणि देवीचं मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे तुम्ही हा दाभोळचा भंडारवाडा आहे आणि तिथून तुम्ही अगदी 2 ते 5 मिनिटावरती देवीच्या मंदिराजवळ जाऊ शकता. हा दाभोळकडे जाणारा रस्ता आहे. म्हणजे मागच्या वेळी आपण ज्यावेळी चंडिका मंदिराचं महत्त्व आणि माहिती दिलेला व्हिडिओ हा प्रसिद्ध केला आणि त्यानंतर आज म्हटलं आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि इंगलाई देवीच्या मंदिराचा आपण एक शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे. कोकण कट्टा न्यूज जे पाहत असतील प्रेक्षक त्यांना माहिती असेल, एक शॉर्ट व्हिडिओ आपण याआधी केला आणि त्याच्यात ही सगळी माहिती दिली. आणि त्यानंतर हा आजचा लाईव्हचं प्रायोजन एवढंच आहे की ह्या देवीचं महत्त्व, इतिहास, पौराणिक आणि चंडिका देवीची बहीण म्हणून इतिहासामध्ये नोंद आहे आणि त्या देवीचं मंदिर हे खूपच सुंदर आहे. जर तुम्ही दाभोळला किंवा मग कधी दापोलीला आलात तर ह्या मंदिराला आवर्जून भेट देण्यासारखं हे ठिकाण आहे आणि तेच पाहण्याचा आपण प्रयत्न करतोय. हा अगदी नारळी पोपळींच्या मधून जाणारा हा रोड आणि पुढे सुरूचं बंद लागतो ते देखील पाहण्यासारखं सगळी दृश्य आहेत आणि अतिशय सुंदर. हा सरळ रोड मंदिरापर्यंत जातो आणि संध्याकाळची वेळ आहे आणि तिथली ही दृश्य मला जर ह्या ठिकाणी कधी आला असाल तरीही कमेंट करा किंवा मग तुम्हाला यायचं असेल तरीही सांगा. हे दाभोळचं दत्त मंदिर आहे. हे देखील ऐतिहासिक आहे. इथे देखील दर्शन घेण्यासाठी अनेक जण येत असतात. तिथून पायवाट आहे आणि तिथून तुम्ही मंदिरात जाता. तिथे जे छोटंसं मंदिर आहे तिथे पाय धुवून मग तुम्हाला मंदिरामध्ये जावं लागतं. आणि हा जो काही स्पॉट आहे तो अतुलनीय आहे, म्हणजे अवर्णनीय असा हा सगळा नजारा आहे. हा पूर्ण दाभोळचा समुद्र, अरबी आणि ही आतमध्ये येणारी दाभोळची खाडी आणि समोर जे दिसतंय ते इंगलाई देवीचं मंदिर. म्हणजे आपण हे लाईव्ह यासाठी सुरू केलेलं होतं की इंगलाई देवीचं दर्शन घेण्यासाठी. आणि आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे त्यामुळं दररोज 6 वाजताची आरती असते आणि ह्या ठिकाणी देखील दरवर्षीप्रमाणे उत्सव असतो. चंडिका मातेचा उत्सव आणि त्यानंतर ह्या देवळामध्ये देखील उत्सव असतो. दरवर्षीप्रमाणे 3 वर्षानं ह्या ठिकाणी गोंधळ असतो आणि गोंधळाला देखील पंचक्रोशीतील सर्वच माणसं येत असतात. आणि तत्पूर्वी आपण मंदिरात जाण्यापूर्वीचीही फक्त तुम्हाला दृश्य दाखवतो.
संध्याकाळची वेळ आहे, सूर्यास्त आहे आणि अतिशय निवांत, अतिशय शांत, अतिशय स्वच्छ असा हा समुद्रकिनारा बीच आहे. आता आपण जातोय मंदिराच्या इथे. पुन्हा एकदा मी मंदिराचं सगळं दाखवल्यानंतर, सगळी माहिती दिल्यानंतर पुन्हा आपण हे सगळं बीच आणि सूर्यास्त पाहण्यासाठी येणार आहोत. हे असं तुम्हाला या रस्त्याने तिथपर्यंत जावं लागतं. रस्ता पण व्यवस्थित आहे आणि रस्ता निसर्ग सौंदर्य आहे तो खूप छान आहे. आवाज येतोय नाही येतोय ते पण सांगा, कारण की काही कमेंट आल्या नाही आहेत. क्लिअर दिसतोय की नाही, क्लिअरिटी कशी आहे ते पण काही प्रेक्षकांनी कळवलं तर बरं होईल. हे आलं देवीचं मंदिर. आरती सुरू आहे, आपण आरतीला जाऊया. Thank you.
ऐसे लागले जाण हरपणे मन झाले गुणवान पाणाची वाणी गुणवान एका जनानी तीरस्थान देव देव दत्ता हरिओम हरि गोविंदा देव संघा दुखीरा
तुम्हाला जोर आलाय का काय? आरती असल्यामुळं आपल्याला बोलता आलं नाही, पण हे देवी आतमध्ये गेल्यावर नेटवर्क जातोय. तर हे सुंदर असं इंगलाई देवीचं मंदिर आहे. दाभोळच्या समुद्रकिनारी हे देवीचं मंदिर पौराणिक ऐतिहासिक असं महत्त्व आहे आणि दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव ह्या ठिकाणी होत असतो आणि दर तीन वर्षांनी या ठिकाणी गोंधळ होत असतं. सुंदर असं निसर्ग आणि या निसर्गाच्या अगदी समुद्राच्या काठावरती बसलेलं हे इंगलाई देवीचं मंदिर आपण पाहतोय. मगाशी आपण यावरती एक छोटी न्यूज दिलेली आहे आणि आज म्हटलं लाईव्ह करू, कारण सुंदर संध्याकाळ असते आणि तीच दाखवण्याचं प्रायोजन आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून करतोय. आरती झालेली आहे. हे मंदिर हे आत्ता केलेलं आहे. आधी पूर्ण खुलं होतं आणि नंतर हे आता तटबंदी केलेली आहे चिऱ्याची, ती अगदी तिथपर्यंत, आणि इकडचं देखील सगळं बांधकाम केलेलं आहे. हे असं छोटंसं मंदिर दाभोळच्या अगदी समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला. भरतीची वेळ आहे आणि हे संध्याकाळ किती छान आणि शांततापूर्ण वातावरणामध्ये ही सगळी आरती, समुद्राच्या लाटांचा आवाज आणि एकीकडे भक्तिमय असं वातावरण, असं हे सगळं विलोभनीय असं वातावरण आहे. नवरात्रीचे 9 दिवस हे गावाकडचे खूप महत्त्वाचे असतात, उत्साहाचे असतात, आनंदाचे असतात. विविध ठिकाणी कार्यक्रम असतात, गरबा असते, गरबांचा कार्यक्रम देखील केलेले असतात. आणि दाभोळमध्ये चंडिका देवीचं मंदिर आणि इकडे हे समुद्रावरती असलेलं इंगलाई देवीचं मंदिर, ह्या ठिकाणी देखील उत्सव असतो. मात्र दाभोळ चंडिका देवीच्या इथे देखील मोठा उत्सव असतो. आज नवरात्रीचा शेवटचा दिवस असल्यामुळं आज हा पूर्ण समाप्त होणार आहे आणि ही शेवटची आता जे आपण लाईव्ह जे जोडलेले आहेत त्यांनी जर हे लाईव्ह संपलं त्याच्या आधी ही पूर्ण आरती आपण कव्हर केलेली आहे, आरती देखील केलेली आहे. आणि आरती संपल्यानंतर आपण आता हे पूर्ण दृश्य पाहू, मंदिर पाहू. कोकण कट्टा न्यूजवर तुम्ही यूट्यूबवर गेलात तर एक शॉर्ट व्हिडिओ आपण टाकला आहे
की ह्या मंदिराची महती, इतिहास, पौराणिक महत्त्व काय आहे, ऐतिहासिक महत्त्व काय आहे, या सगळ्याच्या माहिती देणारा हा अगदी छोटासा व्हिडिओ आपण यापूर्वी केलेला आहे आणि तो प्रदर्शित केलेला आहे आणि इन्स्टावरती, फेसबुकवरती देखील हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि म्हटलं आज शेवटचा दिवस असल्यामुळं लाईव्ह जरा इथल्या दाभोळच्या किंवा मग इतर ठिकाणच्या लोकांना हे लाईव्ह दर्शन व्हावं म्हणून हे आपण आज लाईव्ह केलेलं आहे. आणि सुंदर असं मंदिर आणि त्याच्यासोबत असलेले हे सुंदर वातावरण, इथे भाविक आलेले आहेत आरतीसाठी. आणि दुपारी म्हटल्याप्रमाणे इथलं निसर्ग सौंदर्य आहे हे अफलातून आहे. म्हणजे तुम्ही इथे जरूर भेट द्या. संध्याकाळचे आत्ता 6:37 झालेली आहेत आणि ही भरतीची वेळ आहे. सूर्यास्त झालं मगाशी, पण मग हे काळे ढग सगळे पावसाने दाटून आलेले आणि पावसाचं वातावरण देखील इथलं खूप छान असतं. क्लिअरिटी जर तुम्हाला नीट दिसत नसेल तर मला थोडं सांगा, कारण थोडं कनेक्टिव्हिटीचं प्रॉब्लेम आहे. अगदीच टोकावर असल्यामुळं थोडं नेटवर्क डाऊन होतो. त्यामुळे काही कनेक्टिव्हिटी जात असेल तर ती कमेंट करून सांगा. पण हे दाखवण्याचं एवढंच प्रायोजन की तुम्ही दाभोळचं बीच देखील पाहू शकता, दाभोळचं समुद्र देखील पाहू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे देवीचं मंदिर आहे. आवर्जून भेट द्या. चंडिका मंदिराला जर तुम्ही भेट देताय तर तसंच अगदी 10 मिनटाच्या 15 मिनटाच्या अंतरावरती हे देवीचं मंदिर आहे. ते गुहेतलं मंदिर आहे चंडिका मातेचं आणि हे अगदी समुद्राच्या काठावरचं. अगदी म्हणजे तुम्ही दर्शन घेतल्यानंतर सुंदर इथे बसू शकता, तुमचा वेळ घालवू शकता. सकाळ किंवा मग संध्याकाळ असं वेळ निवडा, कारण इथलं जे वातावरण संध्याकाळचं आणि सकाळचं खूप भारी असतं. इथे 2 सकाळी पण आरती होते ना, सकाळी पण आरती होते आता नवरात्रीमध्ये आणि रात्रीची पण आता 6 वाजताची वेळ आहे. ती आरती पण आपण पाहिलेली आहे. प्रायोजन आणि आयोजन नक्कीच ठीक आहे. काही कमेंट आल्यात त्या आपण वाचतोय. प्रायोजन आयोजन दोन्ही करा आणि पण इथे या. सुंदर असं दृश्य आहेत. हो, टाळकेश्वरचं मंदिर आहे अंजनवेलचं ना. हा, लाईट हाऊस आहे. ते लाईट पण दिसते आपल्याला. गोपाळगड आहे इकडे, समोर एनरॉन आहे. मी जरा प्रसाद खातो. पाऊस येईल बहुतेक. भरती आहे ना. ही अशी सुंदर संध्याकाळ. आवर्जून या इथे दाभोळला आलात की, किंवा कधीही फिरायला. इथले स्थानिक आहेत, दाभोळ गावा व्यतिरिक्त दुसऱ्या ठिकाणी राहणारे आहेत, ते देखील या मंदिराला भेट देतात. छान आहे. संध्याकाळ आणि सकाळी आलात तरी पण तुम्हाला इथलं वातावरण अगदी शांत, कोणी नसतं. मंदिरात तुम्ही दर्शन घेतल्यानंतर शांतपणे इथे राहून ह्या सगळ्या निसर्गाचा अनुभव घेऊ शकता. खूप आठवणी आहेत या सगळ्या समुद्रासोबतच्या आणि त्या कधी आठवणी तुम्ही कधी एकांत निवांत कधी समुद्राच्या सोबत बसलात तर तुम्हाला या सगळ्या आठवणी आठवतात. आणि हे जे काही धार्मिक आणि दैविक महत्त्व दाभोळला आहे ते अप्रतिम आहे. म्हणजे कितीतरी देवींची मंदिरं आणि कितीतरी निसर्ग संपन्नता असलेलं असं वेगवेगळी ठिकाणं आहेत इथे. चंडिका मंदिराचं मोठं देवीचं मंदिर आहे. इथे देखील इंगळाई देवीचं मंदिर आहे. तिथे दत्त मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. अगदी रांगेमध्ये ही सगळी मंदिरं आहेत आणि अगदी समुद्राच्या अगदीच काठावरती असलेली ही मंदिरं आहेत. त्यामुळे इथे दर्शन घेताना आल्यानंतर अगदी निवांतपणा, सगळं शांततापूर्ण वातावरणामध्ये तुमचं दर्शन पण होतं. गर्दी नसते, काही नसते. त्यामुळे येऊन तुम्ही तुमचा वेळ अगदी सहजपणे घालवू शकता. आज ह्या नवरात्रीची सांगता होते आणि त्या सांगतेची ही संध्याकाळ आपण पाहतोय दाभोळमधून. आणि मला वाटतं हे अशी दृश्य जी बाहेरून कुणी लाईव्ह पाहत असेल. विकास कोकणी यांनी म्हटलेलं आहे, दादा हे दृश्य कोणत्या ठिकाणाचं दाखवत आहात? मला वाटतं तुम्ही आत्ताच जोडलेले आहात. हे ठिकाण आहे दाभोळचं, रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील दापोलीपासून अवघ्या 28 किलोमीटरवरती असलेलं हे दाभोळचं दाभोळ गाव आहे आणि दाभोळमधील हे इंगळाई देवीचं मंदिर आहे.
दर्शनासाठी खूप जण येतात. तुम्ही देखील कधी ह्या ठिकाणी आलात तर आता आत गेलो की आपलं नेटवर्क जातो, त्यामुळे आत जाण्याचा प्रयत्न आपण करू, पण ते नेटवर्क रिकनेक्टिंग दाखवतो त्यामुळे आत जाऊ शकत नाही. पण हे देवीचं मंदिर आहे. हे असं सुंदर असं हे घुमट आहे वरती आणि छान असं मंदिर आणि हे प्रसादाचं वाटप दुपारी प्रसाद होतो. लाईव्हमध्ये आपण इथेच थांबूया. हे दाखवण्याचं कारणच होतं की हे सगळं लोकांना कळू दे, किंवा मग जे काही फक्त दाभोळला येतात किंवा दापोलीला येतात आणि आसपासची गावं बघतात, पण तुम्ही कदाचित या साईडला कधी आलात, फेरीबोटीने जात असाल तर नक्की ह्या देवळाला भेट द्या आणि इथला समुद्र पहा. तिथे बीच आहे ते पहा. मंदिरं आहे, चंडिका मातेचं मंदिर आहे, चंडिका देवीचं मंदिर आहे, इकडे इंगलाई देवीचं मंदिर आहे. अशी खूप सारी समुद्राच्या काठावरती सगळी मंदिरं आहेत. त्या ठिकाणी दर्शन घ्या आणि सुंदर ह्या निसर्गासोबत एन्जॉय करा आणि तुमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. हे लाईव्ह आपण इथेच संपवतोय. धन्यवाद, तुम्ही सगळे हे लाईव्ह पाहत होता आणि हे अगदी छोटंसं लाईव्ह आपण करायचा प्रयत्न केलं की हे लोकांना कळू दे, कारण आपण याची एक स्टोरी पण काही वेळापूर्वी प्रदर्शित केली, पण म्हटलं एक लाईव्ह पण करू दे. पण लोकांना लाईव्ह बऱ्यापैकी चांगलं वाटतं आणि लोक बघतात. ते स्टोरी पण तुम्ही पहा, स्टोरी पण कशी वाटली ती पण पहा. त्याच्यामध्ये सगळंच इतिहासाचे दाखले दिलेले आहेत आणि ह्या मंदिराबद्दलची देखील माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही नक्की या आणि या निसर्गाचा, या समुद्राचा आनंद घ्या. आणि हे लाईव्ह आपण इथेच थांबवतोय. धन्यवाद. व्हेरी नाईस. आपण ओके, अब्दुल रहमान म्हणतोय की ओके व्हेरी नाईस, मी रियाज सौदी अरेबियावरून बघत आहे. यस, दाभोळचे अनेक जण गल्फमध्ये आहेत. आता त्या ह्या सगळ्या दृश्यांना किंवा मग ह्या सगळ्या ठिकाणांना ते देखील मिस करतात. आणि दाभोळमधून तुम्ही दुसऱ्या गावी गेलात तर दाभोळचा हा समुद्रकिनारा तुम्हाला नेहमी आठवणीमध्ये खुणावतो, नेहमी आठवणी ताज्या करतो. तुम्ही दाभोळचा किंवा मग दाभोळचा व्हिडिओ असू दे, एखादा फोटो असू दे, तुमच्या सगळ्या आठवणी ताज्या करणारे सगळे म्हणजे सगळीच दृश्य ही आठवणी जाग्या करणारे असतात. आणि त्यामुळं ही म्हणजे जे लाईव्ह पाहत आहेत त्यांना सगळ्या दाभोळच्या जुन्या आठवणी आठवतील की आपण ह्या ठिकाणी फिरायला यायचो, लहान असताना यायचो. इथे 3 वर्षाचा गोंधळ अगदी खूप फेमस आहे, म्हणजे खूप त्याला वारसा आहे हे. आणि पूर्ण परिसर असा भरून जातो. 3 वर्षाने एकदाच गोंधळ येतो. हो या. येस, येतो. तर 3 वर्षाने हा गोंधळ येतो आणि त्या ठिकाणी त्यावेळी हा संपूर्ण परिसर भरून जातो. सगळेजण ह्या गोंधळाला येतात आणि इथून तुम्ही जोपर्यंत संध्याकाळ होत नाही, रात्र होत नाही, तोपर्यंत जाण्याचं मन काही होत नाही. आणि मला पण लाईव्ह काय एंड करण्याचं हे वाटत नाही की थोडं अजून लोकांना दाखवू दे, अजून हे सगळे निसर्गाचे जे आविष्कार आहेत ते लोकांना बघू दे की खरंच कोकण आणि कोकणातले अनेक ठिकाणं ही निसर्ग सौंदर्य आहेच, पण ती आविष्कार असतात, ती ज्या सौंदर्याच्या छटा असतात त्या वेळोवेळी वेगवेगळ्या असतात आणि त्या तुमच्या प्रत्येक कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये वेळोवेळी बदलत राहणारे असतात. नेहमी हे जे काही आविष्कार असतात ते हे कॅमेऱ्यामध्ये कैद करणारेच असतात, आठवणी जाग्या करणारे असतात. आणि त्यामुळं हे सुंदर, निवांत आणि शांतता असलेलं हे मंदिर आणि त्यामुळं आपण केलेलं हे लाईव्ह. आपण ह्या लाईव्हमध्ये इथेच थांबूया. तुम्हाला कसं वाटलं हे लाईव्ह आणि तुम्हाला हे ठिकाण कसं वाटलं? तुम्ही लाईव्ह एंड झाल्यानंतर पण कुणी जर पाहिलं तर तुम्हाला जर यायचं असेल तर मी ह्या लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे कसं यायचं आहे आणि कधी यायचं आहे. तर ते पण आपण तुम्ही पूर्ण लाईव्ह पाहिल्यानंतर कळेल. पण बाकी सुंदर आणि वेळ घालवण्यासाठी अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. तर नक्की या, नक्की भेट द्या आणि चांगले राहा आणि निसर्गासोबत जगायला शिका. धन्यवाद.